नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी जयवंत संभाजी गोरड तामसिदेवाडी येथून बोलत आहे। ही आमची पुरंदर सिलेक्शन व्हरायटीची बाग आहे। ही पूर्ण किमिया बागा मल्टीप्लायरची आहे। या मल्टीप्लायरमुळे ह्या झाडांचा ग्रोथ व झाडांचं सेटिंग सुद्धा ह्या लेवलचं आहे। तर विनंती आहे, मल्टीप्लायर झाडांनी वापरत जा। मल्टीप्लायरमुळे पांढऱ्या मुळ्या भरपूर वाढतात व जमिनीतलं जी काय खाद्य आहे त्याचं कार्य खाण्याचं कार्य भरपूर चालू करतात पांढऱ्या मुळ्या। त्यामुळे झाडाची क्वालिटी एकदम सुंदर बघा ह्या क्वालिटीची आहे। सेटिंग बी झालीत, फळांचा म्हणजे आकार बी एकदम सुंदर आहे, बाग सुंदर आहे। तर विनंती आहे, प्रत्येक पिकाला मल्टीप्लायर वापरत जा। मल्टीप्लायर हा असा जास्त खर्चिक गोष्ट नाही। धन्यवाद।